हॅलो, मी इंद्रजित आणि मी चाललो आहे दार्जिलिंगला. मी जलपाईगुडीवरून गाडी पकडली आहे जी दार्जिलिंगला जाते आणि मी आता कोणत्या तरी सिलिगुरीच्या मधल्या गावामध्ये, मला माहिती नाही कुठे मी. तुम्ही काहीही तयारी न करता इथे आलो आहे. माझं राहण्याचं काही सीन सॉर्टेड नाही आहे. हा माझा ब्रेकफास्ट आहे. मी पराठा आणि भाजी मागवली आहे 40 रुपये. आय होप ही ट्रिप चांगली होईल. टॉय ट्रेन. आणि ही आहे सामटेंग चोयलिंग बुद्धिस्ट मॉनेस्ट्री, म्हणजेच घूम मॉनेस्ट्री. दार्जिलिंगमध्ये सगळ्यात पहिलं येऊन काय करावं तर ऑब्व्हियसली चहा. सो चहाचे 10 रुपये झाले. घूम मॉनेस्ट्रीपासून इथे इथपर्यंत यायला मला एका काकांनी लिफ्ट दिली. सो मला 12 मिनटं वाचले आणि मी चाललो बटासिया लूपला. सो ह्या ठिकाणी कधी 20 रुपीजचा पास काढावा लागतो. तो आहे बटासिया लूप. त्याला लूप का म्हणतात कारण इथून आहे ना ट्रेनचा ट्रॅक जातो आणि एका लूपमधून तो पास होतो. आणि ही जी जागा आहे ती गोरखा रेजिमेंटची मेमोरियल आहे, म्हणून एक हेरिटेज साईट आहे. तिथे कॉलेजच्या आयव्ही आणि लग्न झालेले जोडपे एवढंच बघायला मिळतं आहे आणि भयानक टुरिस्टी जागा आहे. त्यापेक्षा त्या मॉनेस्ट्रीज खरंच खूप कमाल होत्या. आता 3 वाजलेत आणि त्या बटासिया लूपच्याच बाजूला एक छोटंसं रेस्टॉरंट आहे. तिथे माझा दुपारचा लंच करतो आहे. टिबेटियन डिश आहे थुप्पा नावाची, जे सुपी नूडल्स असतात, थोड्याशा भाज्या असतात त्यात. बटासिया लूपवरून एकही प्रायव्हेट गाडी नव्हती म्हणून मी चालत आलो आहे. 40 मिनटं चाललो आहे, पाय दुखत आहेत आणि आय होप की यूथ हॉस्टेलमध्ये मला राहायला जागा मिळेल. यूथ हॉस्टेल असोसिएशन हे एक ऑर्गनायझेशन आहे इंटरनॅशनल, जे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स किंवा काही ट्रेकिंग असतील तर त्यांच्यासाठी अकोमोडेशन प्रोव्हाइड करतो खूप स्वस्त रेटमध्ये. आता मी जिथे थांबलो आहे ते मला 400 रुपयाला एक बंक बेड मिळाला आहे. माझी बॅग टाकली आहे मी पटकन फ्रेशअप होणार आहे. मी आहे दार्जिलिंगच्या मार्केटमध्ये. तिथे 2 आळ्या आहेत. खालची आळी आहे ती लोकल बाजाराची आणि वरची आळी आहे ती मॉल रोडची आहे. मला प्रत्येक जागेची बेस्ट गोष्ट म्हणजे तिकडचे मार्केट्स वाटतात. त्या बाजारांमध्ये युजली त्या ऑथेंटिक गोष्टी, त्यांचं कल्चर वगैरे जास्त दिसतं मला. सो हा आहे मॉल रोड, जे जरा टुरिस्टी मार्केट आहे आणि तिथे जरा सुविनियर सारख्या गोष्टी मिळतात. ते खूप एक्झॉटिक, खूप हँडीक्राफ्टचे, खूप सुंदर दुकान आहे. अँड फायनली हिअर इट इज. मला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी ही जागा सजेस्ट केली आहे म्हणून मी देतो आहे. ग्लेनरीज तर ही दार्जिलिंगमधली सर्वात जुनी आणि खूप फेमस बेकरी आहे. भयानक एस्थेटिक ही जागा, कमाल ॲम्बियन्स आहे हिचा. आणि पाठी मस्त जॅज लावलं आहे, प्रॉपर माहोल. इथे ॲपल पाय खातो आहे जो 65ला आहे आणि येस रात्रीची एक वेगळी वाईब आहे इथे, कारण असे सगळेजण आता बाहेर पडले, गार वारा आहे, सगळ्यांच्या तोंडातून वाफा निघत आहे. फायनली मला एक दुकान उघडा दिसलं आहे आणि इथे मी एक टपरी आहे छोटीशी ती, आणि असं एक वेगळीच सिटिंग अरेंजमेंट आहे. तर मी मला 90 रुपीजला इथे चिकन मोमोज आणि सूप मिळालं आहे. इथेच माझं सुख आहे. तो या भरपूर फिरलो मी मार्केट. मॉल रोडवरून परत जाणार आता. रात्रीचं 1 वाजलं आणि मला ताप आला आहे. एवढंच नाही, थंडी जास्त असल्यामुळे माझं प्रचंड डोकं दुखतं आहे. नशीब मी अँटीबायोटिक्स आणल्या आहेत, मी गोळी घेतली आणि मला झोपायचं आता, कारण उद्या सकाळी लवकर उठून टायगर हिल नावाची जागा आहे, तिथे सनराईज बघायला जायचं आहे. तर आय होप तोपर्यंत माझा ताप गेलेला असू देत. डे 2 गुड मॉर्निंग. ताप नाही आहे मला आणि थोडीशी सर्दी आहे आणि सकाळी उठून मला टायगर हिलला जाता नाही आलं. आता 8 वाजलेत आणि काहीतरी गरम प्यायची गरज होती. सो स्लीपी आउल कॉफी आहे सोबत आणि मी आत्ता बाहेर पडणार आहे. मी आत्ता नाश्त्यासाठी आलो केव्हेंटियर्स कॅफेला आणि मी मागवलं आहे पोर्क ब्रेकफास्ट जो 240ला आहे, ज्यामध्ये 2 अंडी आहेत, बेकन आहे आणि पोर्क सॉसेजेस आहेत. आणि एवढंच नाही, ह्या रेस्टॉरंटला एक मस्त व्ह्यूसुद्धा आहे. सो केव्हेंटियर्स कॅफे ना, इथे बर्फीचा तो शॉट होता
तो जो सुरुवातीचा सीन आहे ना तो सगळा इथे घडलेला. पण चहा कसा बनतात हे बघूया आज. या टूरचं तिकीट आहे 100 रुपीज. तो इथे वेगवेगळ्या व्हरायटीचे टी चहा बनवले जातात. सो ते प्लांट एकच आहे पण त्याला बनवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. इज द टी टेस्टिंग टाईम. Which one is this? Yeah, the first one is salted black tea. हा आहे ब्रोकन लीव्स ब्लॅक टी. याच्यात पानं अजून लहान असतात. हा थोडा जास्त स्ट्रॉंग याच्यापेक्षा. अँड दिस वन इज Green with basil leaf. सो हेल्दी स्टफ. परफेक्ट. हे फक्त 3 प्रकार आहेत. त्यांच्याकडे अजून पण बरेच वेगवेगळे प्रकार आहेत चहाचे. सो T2 वॉज गुड. सो तिकडे त्या अख्ख्या टूरमध्ये शूट नाही करता आलं कारण तिथे फोटोग्राफी प्रोहिबिटेड होती. इथे आपण जो युज्युअल चहा पितो दुधाचा तो नाही बनत. तो आसाममध्ये बनतो. इकडे जो बनतो तो काळा चहा बनतो. मजा आली ही टूर. ही टूर खरंच एक ऑफबीट एक्सपिरियन्स होता. इट वॉज गुड. मी जॅपनीज बुद्धिस्ट टेम्पल आणि त्याच्या बाजूला एक पीस पॅगोडा नावाची एक जागा आहे तिथे. ही जागा अगदी ह्याच्या नावासारखी पीस पॅगोडा. हा जो पॅगोडा त्याच्या 4 बाजू आहेत. तर 4ही बाजूंना बुद्धांचे 4 आयुष्याचे फेजेस कोरलेले आहेत. त्याच्या मूर्त्या आहेत आणि त्याच्या मध्ये त्यांच्या आयुष्यात घडलेले काही किस्से लाकडावरती कोरलेले आहेत. डन विथ पीस पॅगोडा. आता चाललो जॅपनीज टेम्पलला. तर हे होतं जॅपनीज टेम्पल जिथे आत्ता प्रार्थना चालू आहे. मोठे ड्रम्स ते वाजवतात. सुंदर वाटलं खरंच. तर मी दार्जिलिंगमधल्या रिव्हॉल्वर होमस्टेमध्ये आहे जो बीटल्स थीमवरती आहे. इथे त्या बँडची पुस्तकं आहेत वगैरे. त्या गाण्यांबद्दल छोटे छोटे पेंटिंग्स बनवले आहेत. आणि मी इथे डिनरसाठी नेपाळी थाळी मागवली ज्याचं नाव आहे याहाको. आणि त्यामध्ये अशा काही लोकल भाज्या बनवून ती पूर्ण थाळी आहे. सो ही फरसबी आणि कोबीची भाजी आहे. ते गुंद्रुकचं लोणचं आहे जे एक लोकल पदार्थ इकडचा. थोडंसं सॅलड, भात, पोटॅटो वेजेस आणि डाळ. हा माझा डिनर 160. गुड मॉर्निंग. डे 3 इन दार्जिलिंग. आत्ता वाजले सकाळचे 11:30 आणि इथले गोष्टी सगळे दुकानं वगैरे 10-11लाच उघडतात. त्याच्या आधी काही उघडत नाही. म्हणून मग मी माझ्या ब्रेकफास्ट/लंचसाठी कुंगा रेस्टॉरंटमध्ये आलो आहे जे टिबेटियन जेवण बनवण्यात स्पेशल आहे. तर इथे मी चिकन चाऊमिन मागवलं आहे जे टिबेटियन स्टाईलने बनवलेलं जातं. तर इथे तो खूप कल्चरल डॉमिनन्स आहे आणि इथे तुम्ही इथे कधीही याल ह्या साईडला तर इकडचं टिबेटियन जेवण प्लीज ट्राय करा. तर मी खाऊन महाकाल मंदिरात जाणार होतो. तर मला रस्त्यात ही जागा दिसली आहे हिमालयन टिबेटियन म्युझियम. तर प्रायव्हेट म्युझियम आहे हे. तर इथे 50 रुपयाचं तिकीट काढलं. जरा बऱ्यापैकी अंडररेटेड जागा वाटते पण खरंच बाबा दार्जिलिंगमधले जितके पण म्युझियम्स किंवा मॉनेस्ट्री आहेत त्याच्यात सगळ्यात बेस्ट आहे. व्हॉट इज दिस फॉर? Language what you say Om Namah Shivaya like that. No, we have a mantra here. Om Mane Padme Hu Om Hum Binja Guru Prema Satyam. हिमालयन टिबेटियन म्युझियम खूप सुंदर जागा आहे आणि ती बऱ्याच लोकांना माहिती नाही कारण तिथे सहसा कोणी जात नाही. ती जागा सिटी सेंटरमध्ये असूनसुद्धा. तर अशा काही जागा आहे जिथे तुम्ही प्लॅन करत असाल जाण्यासाठी तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि मी जाणार आहे महाकालच्या मंदिरात जे एक शंकराचं मंदिर इथून चालत जाता येतं. हे मी बघितलेलं पहिलं शंकराचं मंदिर आहे जिथे टिबेटियन फ्लॅग्स लावले आहेत. ह्या मंदिरात हिंदुइझम आणि बुद्धिझमच्या अशा दोन्ही गोष्टी तुम्हाला एकत्रपणे दिसतील. म्हणजे इथे शंकराची पिंड आहे पण ते बुद्धिस्ट फ्लॅग्स पण आहेत. ते प्रेयर व्हील्स पण आहेत. आणि एवढंच नाही तर गाभाऱ्यामध्ये जो पुजारीच्या सोबत एक बुद्धिस्ट मंक पण होता. तर ते खूप कमाल वाटलं मला. काहीतरी वेगळं होतं. पहिल्यांदा मला असं बघायला मिळालं. कमाल. मी दार्जिलिंगवरून असाच हात हलवत आलो तर घरचे मारतील मला धरून
आणि म्हणून मी टी शॉपिंग करायला आलो. मी इथे चहा घेतो आहे. मी चेकआउट केलं आहे यूथ हॉस्टेल्समधनं आणि आत्ता की नाही मला ना ट्रेनचं तिकीट मिळालं आहे. मी जेव्हा ट्रेनचं तिकीट बुक करतो तर सगळीकडेच 1000, 1500, 600 असे तिकीट होते आणि मला एक ट्रेन दिसली जी पॅसेंजर ट्रेन आहे, इथून घूमपर्यंत जाते. तिचं तिकीट 105 रुपये. सो मी ती घेतली. क्रेझी शिट. युजली यावेळी अंधार पडायचा पण आता परफेक्ट सनलाईट आहे. गोल्डन आवर असतो ना तो सध्या. टॉय ट्रेन कमाल होती आणि मी तिकडून परत बटासिया लूपला आलो आहे जिथे मी सगळ्यात पहिल्यांदा आलेलो. त्याच कॅफेमध्ये मी माझं शेवटचं मील खाणार आहे दार्जिलिंगमधलं. मोमोज आणि दार्जिलिंगचा चहा. एंड ऑफ डे 3 हे होते माझे दार्जिलिंगमध्ये 3 दिवस जे खूप चांगले गेले एक्सपेक्टेशन्सपेक्षा. कारण इथे येण्याआधी मी काही तयारी केली नव्हती, काही प्लॅन नव्हता आणि तरीसुद्धा खूप मजा आली. सो हे आहे बजेट ब्रेकडाऊन. काही नाही, आता इथून फक्त मला गाडी पकडायची आहे न्यू जलपाईगुरीला आणि न्यू जलपाईगुरीवरून ट्रेनने घरी. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भाटुपा भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करा आणि मी इंस्टाग्रामवरती आहे. माझं नाव आहे माय ब्लू बॅकपॅक. मलाही फॉलो करा. बाय.